दिसतात. चहा पाणी चालू आहे. वहिनी, कोण? आपण होय. कुठं गेली होती आपली स्वारी? ये हळू बोल. आज भाऊ आहेत ना. हळू. उगाच घाबरण्याचं नाटक करू नका हा. तुम्ही कुठे जाता, कधी घरी येता हे सगळं भाऊना माहितीये. बरं ते जाऊ दे. मी आधी तुम्हाला विचारते, तुम्ही दुपारपासून कुठे होता? कुठे म्हणजे? बाहेर. बाहेर म्हणजे सहज हेरफटका मारायला गावात. नंतर तिकडून गेलो, तिकडे गेलो, तिथून मग इथं. नाही, ह्यात नक्की कुठे ते कळेल का मला? सांगतो ना, फिरायला गेलो होतो. झालं समाधान? अहो फिरायला जा तुम्ही. मी नको का म्हणतेय तुम्हाला? पण आता मामांजी थकलेत हो. त्यांना त्यांच्या कामात मदत करा. ते तरी कुठवर खस्ता खाणार. आणि आता तुम्ही काही लहान नाही. कोण म्हणतो मी अजून लहान आहे म्हणून? 2 वर्षापूर्वी लग्न झालं असलं तर आतापर्यंत 2 पोरं खेळली असती ह्या घरात. झाला का तुमचा वात्रटपणा सुरू? हो मी बहिणी आहे तुमची. हो, हे का मला माहित नाही? तू माझी वहिनी आहेस. वहिनी म्हणजे आई. हो आई. मग मुलांना आपला लग्नाविषयी आईजवळ बोलायचा नाही तर शाळेतल्या बाईजवळ बोलायचा काय? तुमच्या बरोबर बोलायला मला जमणार नाही. मी जातेच कशी आहे. हे वहिनी, एक विचारू का? रागवणार नाही ना? हो, नाहीतर तुला येईल राग. मग मला पुढचा काढो पण केला असा वाटायचा तुला. मला मुळीच राग येणार नाही. विचारा काय? तू म्हणालीस भाऊ आता तकस आहे, त्याला कामात मदत करीत जा. हे आमच्या दादाला सांग. काही उपयोग झाला तर? काही उपयोग होणार नाही. मला हे कळत नाही. पण तोंड मिटून गप्प राहायचं झालं. विजू, काय म्हणता भाऊ? तू कधी आला? अरे गेला होतास कुठे? मी त्या रोको बरोबर गेलो होतो. त्याची बहीण आजारी आहे ना, तिला पाहायला. बरं, आता कशी आहे ती तब्येत? हो, नाही म्हणजे बरी आहे ती. अजून अंथरुणावर उठत नाही. विजय, तू खरं सांगतोस की? खोटा कशाला सांगेल? खरंच ती आजारी आहे. नाही, ती आजारी असेल, पण तू तिला पाहायला रघु बरोबर गेलेला नाहीस. निव्वळ छापा ठोकतोयस तू. हो हो, खरं आहे. मी नाही म्हणजे मी रघु बरोबर जाणार होतो. पण गेला नाहीस खरं? हो, खरं खरं. मग गेला होतास कुठे? बाहेर फिरायला. एवढा घोडा वारला तरी अजून उकरडी फुंकायची सवय जात नाही तुझी. अरे मनाला येईल तसे भटकायचे. आता लवकर कशाला आला त्या घरात तुझं तोंड दाखवायला? तुमची दोघांची थोबडी बघायची मला इच्छा नाहीये. तुम्ही लहान असताना तुमची आई हे जग सोडून गेली. तेव्हापासून आतापर्यंत मी जीवाच्या जोखमीने तुम्हा दोघांना सांभाळलं. आई देणार नाही तेवढी काळजी मी तुम्हाला दिली. तुम्हाला लहानाचे मोठे केले. पण आता तुम्हाला पंख फुटले ना. अरे स्वैर वागा, मनाला वाटते तसे वागा. मी कोण तुम्हाला विचारणारा? हे नेहमीच ऐकायचं. आयुष्यभर चुकत राहा आणि शेवटी रस्त्यावर पडा. आणि कोणी विचारलं तर पुन्हा सांगा चुकलो म्हणून. पुढे येणाऱ्या
प्रसंगाला धैर्याने प्रतिकार केला तरच ते खरं. मुलाचं बालपण आई बाबाच्या पुण्यावर उभं असतं. पण पुढचा काळ त्याला त्याच्या स्वतःच्या पायावर चालायचं असतं. अरे आई जन्माला पुरत नाही. आई बापा जन्म देऊ शकतात, कर्म देऊ शकत नाही. मी जरा कुठे बाहेर गेलो तर तुम्ही एवढे का रागवतात माझ्यावर? तेच कळत नाही मला. का रागवतो? लाज नाही वाटत असं विचारायला? रागावू नको तर काय करू? अरे फुलं वाहू तुझ्या चरणावर आणि पूजा करू तुझी. एकाला सहीत सोडला त्याची फळं भोगतोय मी. तुझ्या बाबतीत तसं देखील होऊ नये अशी माझी इच्छा आहे रे. मला हेच म्हणायचं आहे. काय म्हणायचंय तुला? दादा कसा वागतो त्याला तुम्ही बोलत नाही आणि मी. तुझ्या प्रश्नाचा रोग लक्षात आलाय रे माझ्या. विजू तुझा दादा कसा वागतो हे चांगलं माहित आहे तुला. तरी सुद्धा माझ्या जखमेवर मीठ चोळण्याचा प्रयत्न करत आहेस तू. काही हरकत नाही. ऐक, तुझा दादा जुगारी आहे, दारुडा आहे, स्वैराचारी एक तरुण आहे. तू असा होऊ नये अशी माझी इच्छा आहे रे पोरा, अशी माझी इच्छा आहे. तो नाही निदान तू तरी या भाषा डासळत असलेल्या कुटुंबाचा डोलारा बनून तरी राहा रे. त्याच्या बाबतीत झालेली चूक पुन्हा करायची नाही. कोणी चुकला तरी आतुरतेने पाहतोय. रागावू नकोस, मनाला लावून घेऊ नकोस रे. त्यात काही माझंही चुकत असेल. भाऊ भाऊ सकाळपासून जेवायला आला सुद्धा नाही तो. अरे कुठे गेला पुन्हा खाऊ. जा